आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी, परस्पर सांस्कृतिक संबंध वाढवण्यासाठी पर्यटन हा व्यवसाय आज जगभर एक प्रमुख व्यवसाय म्हणून मानला जातोय. हो, खरंय. पर्यटनाच्या महत्त्वाबद्दल जागृती निर्माण करणं, या व्यवसायाची दूरगामी मूल्ये प्रदर्शित करणं ही या दिवसामागची खरी प्रेरणा आहे. आणि म्हणूनच 1980 पासून संयुक्त राष्ट्र जागतिक पर्यटन संघटना हा दिवस जगभर साजरा करते. पण याचं स्वरूप कसं असतं? दरवर्षी UNWTO तर्फे यासाठी जागतिक पातळीवर एक यजमान देश नियुक्त केला जातो. हो का? जो या उत्सवासाठी भागीदार म्हणून निवडला जातो. यावर्षी हा मान जॉर्जिया या देशाला प्राप्त झाला आहे. या देशाची निवड UNWTO कमिशन फॉर युरोपच्या 38 देशांनी सोफिया, बल्गेरिया येथे संपन्न झालेल्या 68व्या बैठकीत केली होती. यंदाच्या या पर्यटन दिनाचा थीम आहे शांतता आणि पर्यटन. मित्रांनो, पर्यटन क्षेत्रात गोव्याने जगाच्या नकाशावर मोठं स्थान प्राप्त केलंय. गोवा हे भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील एक खरं तर छोटंसं राज्य, पण पर्यटनाच्या नकाशावर मात्र गोव्याचे स्थान अग्रस्थानावर आहे बरं का. गोव्याचे नितांत सुंदर समुद्रकिनारे, मंदिरे, चर्चेस यामुळे गोव्याची भुरळ अवघ्या जगाला पडली आहे. हो, अगदी खरं आहे. पर्यटन व्यवसायात गोवा राज्याने आपला वेगळा ब्रँड तयार केला आहे. खा, प्या, मजा करा हीच गोव्याची पर्यटनाची आजपर्यंतची खासियत आहे. ही खासियत आहे असं म्हणणं चुकीचं आहे. सांगू, मराठीतले ख्यातनाम कवी कुसुमाग्रज यांनी 1964 मध्ये मडगाव येथे भरलेल्या साहित्य संमेलनात गोमंतक भूमीचा उल्लेख गंधर्व भूमी असा केला होता. अगदी बरोबर. आज 60 वर्षात गोव्याने पर्यटन क्षेत्रात मोठी झेप घेतली आहे. देशी विदेशी पर्यटकांचं गोवा म्हणजे अगदी आवडतं पर्यटन स्थळ झालंय बरं. हो, 1990च्या नंतर गोव्यात पर्यटनाला खऱ्या अर्थाने बहर आली. येथील छोट्या छोट्या नद्यांमुळे एकमेकांपासून विखुरलेला गोवा पुलांच्या माध्यमातून जोडला गेला. सागरी भागात रस्त्यांचं योग्य जाळं विणलं गेलं. दळणवळणाच्या साधनात योग्य प्रमाणात वाढ झाली. समुद्र किनाऱ्यांवर पर्यटकांना लागणाऱ्या साधन सुविधांकडे सरकारने योग्य लक्ष दिलं. या व्यवसायाला चालना देण्यासाठी गोवा सरकारने गोवा पर्यटन महामंडळाची स्थापना केली. लहान हॉटेलबरोबर गोव्यात पंचतारांकित हॉटेल याच दरम्यान उभारण्यात आली. जगभराचे खाद्य ब्रँड गोव्यात सुरू झाले. जगभराच्या खाद्य संस्कृतीची ओळख येथे आल्यावर पर्यटकांना होऊ लागली. त्यामुळे जगभरातील पर्यटक वारंवार पर्यटनासाठी गोव्यात येऊ लागले. आज मितीस पर्यटकांची ही संख्या लाखांच्या घरात पोहोचली आहे. हो, वास्तविक समुद्रकिनाऱ्यांपलीकडेही गोवा फार विलोभनीय आणि सुंदर आहे बरं. त्याचं हे वैविध्य अभ्यासू पर्यटकांना मोहित करतं. ज्या प्रदेशात पोर्तुगीज शासन इथे उशिरा आलं, तिथे गोव्यातल्या लोकपरंपरांचे वैविध्यपूर्ण नमुने पाहायला मिळतात, अभ्यासायला मिळतात. हो, अगदी खरं आहे. रामायण महाभारतामध्ये येथील काही स्थळांचा उल्लेख आहे. बाणावली, शंखावली, कुशस्थळ, दीपवती, कण्वपुरम, ऋषीवन ही नावे पूर्वीच्या भोज, चालुक्य, विजयनगर आणि कदंबकालीन सुवर्ण इतिहास सांगत असतात. 5व्या शतकात येथे बौद्ध आणि जैन संस्कृतीही वाढली. त्या काळाचे साक्ष देणारे अवशेष आजही आपल्याला हरवळे, लामगाव, कुडणे आदी भागात पाहायला मिळतात. हो, तर ज्यावेळी पोर्तुगीजांच्या पाशवी दहशतीमुळे हताश होण्याची वेळ आली, त्यावेळी याच गोमंतकीयांनी आपापल्या कुलदेवतेचे स्थलांतर केले. प्राणपणाला लावून इथल्या सनातन संस्कृतीचे, परंपरेचे रक्षण केले. जुलूम होऊ नये येथील जनतेने आपली पोथी पुराणं, धार्मिकता सोडली नाही. बरं का, गोव्यातल्या मंदिर स्थापत्याबद्दल विचार मांडतायत ब्रह्मकर्मळीच्या ब्रह्मदेव मंदिराचे पुजारी श्री संदीप पांडुरंग केळकर. गोवा हे आपल्या भारतातील एक लहानसे राज्य. पर्यटनाच्या दृष्टीने गोमंतकाला खूप महत्त्व आहे. इथले सृष्टी सौंदर्य पर्यटकांना भुरळ घालते. त्याचबरोबर इथल्या मंदिर संस्कृतीचे मनोज्ञ दर्शन देश विदेशातील पर्यटकांना घडते. 400-500 वर्षाच्या पोर्तुगीजांच्या जुलमी राजवटीच्या झळा सोसूनही आपली संस्कृती, आपली मंदिरे इथल्या जनतेने टिकवून ठेवली आहेत व आता जीर्णोद्धार देखील केला आहे. देश विदेशातील पर्यटक
गोव्यात आले की ते शहरी भागात फिरतात. पण पर्यटकांना भुरळ घालतील अशी अनेक स्थळे, मंदिरे गोव्याच्या ग्रामीण भागात आहेत. अतिप्राचीन मंदिरेही पाहायला मिळतात. मंदिर संस्कृतीने इथली संस्कृती टिकवून ठेवली आहे. उदाहरणार्थ ब्रह्मदेवाचे मंदिर. हे मंदिर पूर्वी ओल्ड गोवा म्हणजेच ब्रह्मपुरी येथे होते. पोर्तुगीजांच्या विश्वासातून ब्रह्मदेवाची मूर्ती इसवी सन 1641 मध्ये सत्तरीतील चांदिवडे गावात आणली. सत्तरी नजीक धारबांदोडा तालुक्यात तांबडी सुर्ला येथील शिवमंदिर खूप प्राचीन आहे. पूर्णपणे काळ्या पाषाणी दगड वापरून ते उभारण्यात आलेले आहे. मंदिराचे अंतर्बाह्य नक्षीकाम खूप पाहण्यासारखे आहे. शिखरावरील दर्शनी भागात ब्रह्मदेवाची प्रतिमा कोरलेली आहे. सत्तरी तालुक्यात अशी कितीतरी विशेषतः मूर्ती पाहण्यासारख्या आहेत. सत्तरी, सांगे, पेडणे अशा ग्रामीण दुर्गम भागात मातृका देवींच्या मूर्ती पाहायला मिळतात. गजलक्ष्मी, सातेरी, केळंबाई, महालसा, भूमिका, भगवती, कनकेश्वरी, चंद्रेश्वरी, गांजेश्वरी, भूमिका देवी अशा वेगवेगळ्या रूपातल्या अनेक मूर्ती ग्रामीण भागात पाहायला मिळतात. या मंदिरांची पूजा अर्चा स्थानिक गावकार किंवा गुरव मंडळीकडे वंशपरंपरागत चालत आलेली आहे. हरवळे येथील रुद्रेश्वर मंदिर व तिथे असलेल्या पांडवांच्या गुहा व धबधबा पाहण्यासारखे क्षेत्र आहे. वेलिंग येथील नृसिंह मंदिर, बोरी येथील नवदुर्गा मंदिर, मडकईचे नवदुर्गा मंदिर ही खूप जुनी व प्रेक्षणीय आहेत. खांडोळा येथील गणपती मंदिराला सुद्धा खूप मोठा इतिहास आहे. नार्वे येथील सप्तकोटेश्वर मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधल्याचे सर्वश्रुत आहे. हल्ली या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. शिरगाव लईराईचे मंदिर तिथल्या होमखंड अग्निदिव्यसाठी प्रसिद्ध आहे. गोव्यातील सर्वात मोठी जत्रा शिरगाव येथे भरते. सावईवेरे येथील अनंत मंदिर, अनंताची शेषशाही मूर्ती पाहण्यासारखी आहे. पेडणे तालुक्यात भगवती मंदिर खूप प्राचीन आहे. सांगे तालुक्यातील नेत्रावळी भागात तिथले गोपीनाथ मंदिर विशेषतः मूर्तिकला पाहण्यासारखी आहे. तसेच तिथली बुडबुड तळी तसेच अन्य मंदिरे प्रेक्षणीय आहेत. गोव्यात खास पाहण्यासारखी कमीत कमी 50 मंदिरे आहेत. ही मंदिरे योग्य पद्धतीने पर्यटकांना, भाविकांना दाखवणे गरजेचे आहे. तसे झाले तर गोव्याच्या मंदिर संस्कृतीची खरी ओळख पर्यटकांना होईल. तुम्हाला सांगू, इथल्या देवळांच्या गर्भकुडी, प्रदक्षिणा मार्ग, चौक, देव्हारे, मग नगरखाने, खांब, तळ्या, प्राकार, तुळशी वृंदावन आणि अग्रशाळा, दीपस्तंभ हे सारे पर्यटकांना इथला सुवर्ण इतिहास सांगत असतात. आणि तांबडी सुर्ल्याचं नाही का हेमाडपंथीय महादेव मंदिर, ते तर स्थापत्यकलेचा अगदी उत्कृष्ट नमुना आहे. पावसाळ्यात तर गोव्याची ही भूमी हिरवीगार दिसते. हिरवागार शालू नेसून एखाद्या नववधूसारखी नटलेली असते. हल्लीच्या काळात गोव्यात पावसाळी पर्यटन सुद्धा बहरत चाललं आहे. हो, अगदी खरं आहे बरं का. गोव्याचा बेधुंद झडझडून पडणारा पाऊस एक वेगळाच अनुभव देत असतो. हिरव्या कंच वनराजी बरोबर ते उफाळणारे धबधबे, वाह, पर्यटकांच्या डोळ्याचं अगदी पारणं फेडणारी असतात बरं. महादईच्या खोऱ्यात हे धबधबे नुसते गरजत असतात. सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेली निसर्गरम्य खोतीगाव, मोले इथली अभयारण्य, मग चोडण इथलं डॉक्टर सलीम अली पक्षी अभयारण्य, बोंडला येथील प्राणी संग्रहालय, अशी कितीतरी स्थळं निसर्गाच्या सान्निध्याचा निर्भेळ आनंद आपल्याला देत असतात. अगदी खरं, हे तर आहेच. पण तसंच गोव्यातील अनेक झरे औषधी पाण्याचे आहेत. नेत्रावळीला बुडबुड्यांची तळी आहे. मये येथे पर्यटकांना आकर्षित करणारा सुंदर तलाव आहे. कुंभारजुवेच्या कालव्यात तर आपल्याला नैसर्गिकरित्या वावरणाऱ्या मगरी पाहायला मिळतात. ते सुद्धा अलीकडे पर्यटकांचे आकर्षण ठरले आहे. हो का? खरंच, नदीच्या किनाऱ्यावरच्या मसाल्यांच्या बागायती, कुळागरं, माडापोफळीच्या बागायती गोव्यातील इको टुरिझमला मोठा आकार देतात. काही ठिकाणी तर रॉक क्लाइम्बिंग सारख्या साहस क्रीडेचं सुद्धा आयोजन केलं जातं बरं. गोमंतकीय संस्कृतीचे अभ्यासक आणि वारसा पर्यटन प्रवर्तक संजीव सरदेसाई काय म्हणतात ते ऐकूया. आज आम्ही ह्या गोव्यामध्ये येणाऱ्या अफाट लोटाला म्हणतात पर्यटन और टुरिझम. वार्षिकरित्या 2023 मध्ये 80 लाखापर्यंत पोहोचली आहे. गोव्याची स्थायिक लोकसंख्या आहे 15 लाख. म्हणजे गोवा हा वार्षिकरित्या 5 पटहून ज्यादा लोकांना वसुधैव कुटुंबकमचे धडे देत आहे. गोव्याला धरणी मातेचे वरदान आहे.
इथे आलेला माणूस, पुरुष किंवा स्त्री, जेव्हा त्यांचा चरणस्पर्श या गोवा भूमीला होतो तेव्हा त्यांना एका तऱ्हेचे सुख आणि मनशांती मिळते. ही लोक जेव्हा गोव्यात असतात तेव्हा त्यांनी गोव्याची मंदिरं, गिरिजाघरं, मस्जिद, आणखी गोव्यावर राज्य केलेल्या राज्यकर्त्यांनी वारस ठेवलेली वारसास्थळं बघून त्याचा आस्वाद घ्यावा हीच एक विनंती. गोवा हा पश्चिम दिशेला अरबी समुद्राने वेढलेला आहे, तर पूर्व दिशेला सह्याद्री घाटाने मायेने आवळून धरलेला एक प्रदेश आहे. ह्या वेस्टर्न घाटमध्ये अजूनही नव्या प्रजाती मिळू लागलेल्या आहेत. वेस्टर्न घाट्स आर वन ऑफ टॉप युनेस्को बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट्स ऑफ द वर्ल्ड. भारतातले एकूण 1360 पक्षी प्रजातीतल्या 490 प्रजाती गोव्यामध्ये सापडतात. गोव्यामध्ये 6 वाईल्ड लाईफ सँक्च्युअरीज आहेत. गडावर बांधलेले तट नाहीत, पण पोर्तुगीजांनी बांधलेली नदी किनारी किल्ले आहेत. गोव्यामध्ये हजारो मंदिरं आणि शेकडो वर्षापूर्वीची वारसास्थळं आहेत. आपण जेव्हा गोव्यात येणार तेव्हा जरूर चंद्रनाथ पर्वत, तांबडी सुल्ला, सिद्धनाथ पर्वतावर जाऊन भ्रमण करा. आपल्याला जो गोवा पाहिजे तो तिथे आहे, समुद्र किनाऱ्यावर नाही. आपले गोव्यामध्ये सहकुटुंब स्वागत आहे. हॅपी टुरिझम डे. गोव्यात अनेक लहान मोठ्या नद्या आहेत. या नद्यांमध्ये पर्यटकांसाठी नयनरम्य पर्यावरणात जलसफरी आयोजित केल्या जातात. माडांच्या राई पल्याड, शेतमळ्यांच्या गोफात वसलेले गोव्यातील गाव पाहताना एक वेगळीच अनुभूती येते. नदीतून सफर करताना हा नजारा नजरेची आणि मनाची तृप्ती करणारा ठरतो. काही ठिकाणी तर केरळसारख्या हाऊसबोट सुद्धा गोव्यात पाहायला मिळतात. मनशांतीसाठी गोवा हे एक उत्तम स्थान आहे. अगदी खरंय. निसर्गाच्या कोंदणात गोव्याची भूमी एखाद्या हिऱ्याप्रमाणे शोभून दिसते बरं. सागरी पर्यटनच नव्हे, इथला निसर्ग शूट डेम विथ कॅमेरा नॉट विथ गन ही संधी येणाऱ्या पर्यटकांना देत असतो. येथला राज्यप्राणी आहे गवारेडा आणि राज्यवृक्ष माड यांची अनोखी अदाकारी पाहायची असेल तर गोवा पाहण्याचा मोह तुम्हाला कधीही सुटणार नाही. हो तर आपला फोंडा तालुका तर देवभूमी आहे. इथली सुंदर मंदिरे, तलाव हे तर पाहण्यासारखे आहे. तसेच तेरेखोल किल्ला, आग्वाद किल्ला, रईश मागुश किल्ला, काबो राजनिवास, हळणचा किल्ला असे अनेक इतिहासांचे साक्षीदार गोव्यात आहेत बरं का. इथला इतिहास, पोर्तुगीज राजवटीच्या खाणाखुणा, त्या काळातील स्थापत्यशास्त्र, जुने राजवाडे, संग्रहालये एकदा तरी प्रत्येकाने पाहायलाच हवेत. जुन्या गोव्यातील बेसिलिका बॉ जीसस, अवर लेडी ऑफ डिवाइन प्रोव्हिडन्स, अवर लेडी ऑफ रोझरी, 16व्या शतकाची साक्ष देणारा ऑगस्टियन टॉवर जुने गोवे येथे पाहायला मिळतात. वारका, ताळगाव, मैडे, सांतिस्तेव, सांतांद्रे, साळगाव येथील चर्च ह्या पाहण्यासारख्या आहेत. आपल्याला जुने राजवाडे पाहायचे असतील ना तर पेडणे इथल्या देशप्रभूंचा राजवाडा, कालापूर येथे धेंपे निवास, मग वेर्णा इथला गामा निवास, हडफडे इथला पिंटो निवास, मडगावचा सिल्वा यांचा प्रासाद असे एकापेक्षा एक सुंदर राजवाडे आहेत बरं इथे. गोव्याचे लोकनृत्य पाहायचे असेल तर गोव्याचा शिगमोत्सव पाहायला या. येथील इंत्रूज, कार्निवाल, जत्रा, दिवजोत्सव, चतुर्थी, नवरात्र, दिवाळी, ख्रिसमस वर्षभर नाना तऱ्हेचे सण इथे साजरे केले जातात. हा, आणि गोव्यात वारसा सहली आयोजित करणारे श्री वरुण हेगडे यांचं मत जाणून घेऊया. तुम्ही खूप ऐकलं असेल, जेव्हा कोणी गोव्याबद्दल बोलतात तेव्हा गोव्याच्या बीच बद्दल बोलतात, गोव्याची पार्टीज होते त्याच्याबद्दल बोलतात. आता खूप लोक जे गोव्याला येतात ते गोव्याचं एक मोठा पार्ट मिस करतात. आणि त्याच्याबद्दल बोलण्यासाठी मी तुमच्यासोबत आलो आहे. माझं नाव वरुण हेगडे आहे आणि मी फाटली काही वर्ष लोकांना गोव्याचं दर्शन करतो, लोकांना गोवा दाखवतो आणि खरं गोवा म्हणजे काय हे पण सांगायचा प्रयत्न करतो. आज पर्यटन दिवस आहे. या संदर्भात मी तुमच्याशी गोव्याबद्दल, गोव्याचे अशा जागाबद्दल बोलण्यासाठी उत्सुक आहो जे तुम्हाला गोव्याचं खरं प्रतीक दाखवणार. आज पण गोव्यामध्ये असे मॉन्युमेंट्स आहेत, अशा वस्तू आहेत जे हजारो वर्ष जुन्या आहेत,
जे गोव्यात पोर्चुगीज याच्या आधीपासून गोव्यामध्ये होते. काही उदाहरण म्हणजे आमचे केव्स आहे गोव्यामध्ये जे 3rd-4th सेंचुरी एडी आणि त्याच्यापूर्वी पण जे गोव्यामध्ये झाले होते ते पण आम्ही बघू शकतात. आज जे रिवणा वाठारमध्ये आहे गोव्यामध्ये पेट्रोग्लिफ्स किंवा रॉक कार्विंग्स आहेत हजारो वर्षापूर्वीचे जे आहे ज्यात तुम्ही डिझाईन्स बघू शकतात ते पण खूप सुंदर आहेत. त्याच्यानंतर नॉर्थमध्ये लामगाव एरिया आहे तिथे पण काही केव्ज आहे. बिचोलीमध्ये केव्ज आहे, मंदिर आहे जुने जे सगळं पोर्चुगीज याच्या आधी गोव्यामध्ये स्थित होतं. तर त्यामध्ये आर्किटेक्चर, फूड, हेरिटेज, कल्चर, म्युझिक असे काही गोष्टी चेंज झाले आणि त्यावर वेस्टर्न इन्फ्लुएन्स पण आला. आज पण आम्ही हे इंडो पोर्चुगीज घरं बघू शकतात. लोक याला पोर्चुगीज घरं म्हणतात पण ते खरं नाहीये कारण ही इंडो पोर्चुगीज घरं आहे ज्यावर गोव्याच्या लोकांनी कामं केलं आणि त्यांना बिल्ड केलं होतं. तर ही घरं बघू शकतात. गोव्याचे खाण्याचे पदार्थ म्हणजे आपण शाकोती, काफ्रियल, विंडालू आणि पदार्थ जसे खतखते, मणगणे हे पण गोव्याचे खायचे पदार्थ आहे. हे पण आम्ही बघू शकतात आज आणि ते पण असं लोकांमध्ये पोहोचले नाहीये ते पण आम्ही दाखवायचा प्रयत्न करतात. त्याबरोबरच म्युझिक आहे गोव्याचं, लोकल म्युझिक आहे, मग फादो आहे, मांडो आहे, हे सगळं म्युझिक पण असं इंटेग्रल पार्ट आहे गोव्याचं जे सगळ्यांनी बघायला हवं. तर जेव्हा गोव्यामध्ये येतात तर मी असंच म्हणणार की फक्त बीचेस किंवा फक्त पार्टीज वगैरे करू नका. हे पण सर्व काही बघा जे तुम्हाला अवेलेबल आहे आणि तुम्ही ऍक्च्युली गोव्याबद्दल आणखी जाणून घेऊ शकतात. हे उत्सव म्हणजे आनंदाची एक पर्वणीच असते. ही पर्वणी वर्षभर असते. त्यावेळी कष्टकरी, कामकरी, गोमंतकीय माणूस काही क्षण निसर्गाच्या सानिध्यात रममाण होतोय. आपले सर्व कष्ट, त्रास विसरून भक्तिमय होऊन परमेश्वराची आराधना करतात. गोवा म्हणजे केवळ पाश्चात्य संगीताचं स्थान नव्हे तर संगीत नाटकाची ती जननी आहे. हो ना, कलाविश्वाला, संगीत क्षेत्राला गोमंत भूमीने अनेक नामवंत रत्न आपल्या देशाला दिली आहेत. हो, तर त्याचबरोबर पर्यटकांना हव्या त्या सर्व सुविधा येथे आहेत. सुंदर हॉटेल्स, गोमंतकी आणि जगभरचे खाण्याचे पदार्थ, वॉटर क्रूज, विमान सेवा, रेल्वे सेवा, बस सेवा आणि रेंट बाईक आणि कार सुद्धा ह्या सर्व सुविधा इथे मिळत असल्यामुळे गोवा हे पर्यटकांचं नंदनवन ठरलं आहे. जागतिक पर्यटकच नव्हे तर देश विदेशातील स्थलांतरित पक्ष्यांचं सुद्धा गोवा आवडतं स्थान आहे. चला तर मग 450 वर्षांच्या परकीय राजवटीत राहूनही गोव्यानं आपली संस्कृती जपली आहे ह्याचा प्रत्यय घ्यायला. इथलं लोकजीवन, सांस्कृतिक जीवन, लोकोत्सव, लोककला अनुभवायला यावर्षी नक्की गोव्याला या. हो, सागरी पर्यटनाबरोबरच इको टुरिझमची सुद्धा मजा घेऊया. किनाऱ्यांपलीकडला गोवा फार सुंदर आहे. त्याचं वैविध्य आम्ही टिपायला हवं. गोव्याच्या पर्यटनाचे नवे परिपूर्ण चित्र साकारायला हवे, अनुभवायला हवे. काय येताय ना मग? हो, येताय ना. श्रोते हो, जागतिक पर्यटन दिनानिमित्त आपण ऐकत होतात रूपक वारसा पर्यटन. लेखक अरुण नकुल नाईक, निवेदन राजश्री अक्षय खांडेपारकर आणि नितीन कोलवेकर, निर्मिती सहाय्य डॉक्टर साईश देशपांडे आणि निर्मिती दामोदर आठलेकर. ही आकाशवाणी पणजी केंद्राची निर्मिती होती.